नमस्कार मित्रांनो, मी ashok कुठले ट्रॅव्हल्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर मित्रांनो, मी आणि माझे फ्रेंड स्कूल फ्रेंड आहेत। तर आम्ही चाललोय लोणावळा खंडाला, त्या ठिकाणी चाललोय पिकनिकसाठी। ॲक्च्युली माझा मित्र जास्त बाहेर देशात असतो शिपवरती, तर जास्त पिकनिक होत नाही त्याच्याबरोबर। तर तो आता शिपवरून आला आहे, त्याच्यामुळे आम्ही 1 नाईट पिकनिकसाठी चाललोय तिकडे। तर ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं कोकणात, पण कोकणात आता जून महिन्यात चालू आहे, जुलै महिन्यात चालू आहे आणि पाऊस पण भरपूर आहे, त्याच्यामुळे कोकणात जायचं आम्ही कॅन्सल केलेलं आहे। तर आम्ही आता चाललो आहे पुणा साईड, खंडाला लोणावळा। तर बघूया पुढची जर्नी दाखवतोच तुम्हाला। तर माझे मित्र आता रायगडवरून तला तालुका आहे तिकडून निघालेले आहेत आणि मी इकडून पनवेलवरून एकटाच आहे। तर मी आता इथून खोपोलीपर्यंत जाणार आहे आणि ते तिकडून आता निघालेत, बरेचपैकी पोचलेत। आता मी निघतो इथून, तर चला आपण जाऊया, भेटूया आपण आता पुढेच तिकडे त्यांना भेटल्यानंतर। चला तर मित्रांनो, खोपोलीला जाण्यासाठी आपल्याला बघूया बस किंवा कुठली इको वगैरे भेटते का नाही ते बघूया। आता मी आलो इथं रोडच्या इथे गाडी बघण्यासाठी। बसमध्ये बसतोय आता। फायनली मित्रांनो, मी पोचलोय खोपोली येथे। हा बस स्टँड आहे खोपोलीचा आणि माझे मित्र आता आलेलेच आहेत। तर हे बघा, ही गाडी आली मित्रांची। ॲक्च्युली फर्स्ट टाइम मी आलोय या बसने कुठेतरी पिकनिकसाठी जाण्यासाठी। चला इको इको फायनली मित्र 1 तासानंतर लेट आलेले आहेत, मला लवकर बोलून। मित्रांनो, मी आता गाडीमध्ये बसलेलो आहे। हा बघा, हा माझा स्कूल फ्रेंड नीना डोलस। ॲक्च्युली हा बाहेर गावी असतो, म्हणजे शिपवरती असतो। याला जास्त पिकनिकसाठी वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे आज आम्ही फर्स्ट टाईम पिकनिकसाठी चाललो आहे। सेकंड टाईम आहे। जेव्हा फर्स्ट टाईम आम्ही गेलो होतो तेव्हा स्कूल फ्रेंड आणि मित्रमैत्रिणी होत्या। आता हा आणि हा महेंद्र सुतार हा स्कूल फ्रेंड आहेत आणि हे आपले 2 मित्र आहेत। भाऊ, तुझं नाव सांग। शubhnkar। शुभम, तुझं? चेतन मला माहिती आहे, फक्त इथं सांग। तर आम्ही असे 5 जण चाललो आहे पिकनिकसाठी। बघूया, खूप मजा येणार आहे। आणि आता आम्ही घाट चढतोय लोणावळ्याचा आणि पाऊस पण भरपूर आहे आज, खूप मजा येणार आहे वॉटरफॉलला। वॉटरफॉल बघा किती आहेत, खूप सारे आहेत। एक सेकंड तुम्हाला दाखवतो। आणि भरपूर असे भरलेत, पूर्ण असे वॉटरफॉल आहेत सगळीकडे। मित्रांनो, आम्ही आता टायगर हिल इथं पोचलोय। मस्त लोकेशन आहे। आता प्लॅनिंग कशी करायची आपण पुढे? आता आपण जायचं एकविरेला। अच्छा, एकविरेला दर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्या पुण्यातल्या एका मित्राने आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे खास, त्याच्याकडे जाऊया। काय नाव त्याचं? विशाल जाधव। अच्छा, विशालकडे जायचं। मग ते आज स्टे पुण्यामध्ये करत आपण? हो, आजचा स्टे पुण्यात, मग उद्याचं बघूया उद्या। ओके, आता बाहेर निघाल्यावर ओके। आता आम्ही ॲक्च्युली एकविरेचं आहे इथे दर्शन घेऊन, नंतर दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुण्यामध्ये जाणार। त्याच्या आधी कोणते स्पॉट बघता येईल ते पण स्पॉट बघत जाणार आम्ही। नंतर मग पुण्यामध्ये नाईट स्टे तिकडे आहे आमचा। चला आता एकविरेचं दर्शन घेऊया आपण। हा, इथून एकविरा माते की। चला, आमचा फर्स्ट लोकेशन आता एकविरा इथं दर्शन।
आतमध्ये सगळं व्हाईट इंटेरियर आहे बघ. वा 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 वा, खड्डा आला मस्त पाण्याने भरले असे. काय झालं काय? उठली का काय ती? पायऱ्या आहेत पाण्यात गेली. हेलो हेलो, हाँ सर मैं रिया कंप्यूटर से बोल रहा हूँ. पाणी भरपूर आहे मैं ना. आपके इधर आता हूँ, देखो प्रिंटर वगैरह रिपेयरिंग के लिए. देखिए ना, इनका है ना पिकअप रोलर का कुछ तो प्रॉब्लम है, पेपर पिकअप नहीं कर रहा है. और जनरल आज भरपूर गर्दी आहे. गाडी पार्किंगला पण जागा नाही. ॲक्च्युली आमची गाडी बाहेर लावले. फायनली आम्ही पोहोचलो आहे एकविरेच्या स्पॉटवरती. चला आता वरती जातो आहे आम्ही ट्रॅकिंगसाठी. वा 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 वा, मस्त वॉटरफॉल. खूप सुंदर आहे वॉटरफॉल हा. फायनली आम्ही आई एकविरा चरणी पोचलो आहे आणि मस्त असा वॉटरफॉल बघा. दृश्य मस्त आहेत. आम्हाला दर्शनासाठी 1.5 तास लागला आहे आणि आता दर्शन झालं. आता आम्ही चाललो आहे परत. आता तिथून पुढं आम्ही अजून जेवायचं आहे आम्हाला. जेवल्यानंतर मग देव आळंदीसाठी आम्ही जाऊ पुढे. चला चला. हाय हाय. सो इकडे आम्ही जेवण्यासाठी थांबलो आहे आता. चला या मित्रांनो जेवायला. तुम्ही पण मित्रांनो, आम्हाला जेवण येण्यासाठी अजून अर्धा तास आहे, पण टाटा आधीच आणून ठेवलेत. हे टाटा बघूनच आमचं मन भरलं. मित्रांनो या जेवायला. चिकन अंडी मागवले, रोटी मागवले आणि राईस मागवले. सो आमचा CNG संपला आहे तर CNG टाकण्यासाठी थांबलो आहे. ॲक्च्युली भरपूर CNG कमी होता. एकविरा आईच्या इथून ते आत्ता इथे देऊ रोडपर्यंत आम्ही पेट्रोलपर्यंतच गाडी आणले. आता CNG भेटलं तर CNG टाकून घेतो आहे. परत पुढे प्रॉब्लेम नको आम्हाला.
हे नेण्यात कुठे गेला?